भारत जोडो यात्रेत एका सभेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून देशहितासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या वीर सावरकर यांच्या जीवन चरित्रावर शिंतोडे उडवणारं विधान केल्यानं काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या बॅनरला निलंगा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला। यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शाहूरज शेटे, शहराध्यक्ष वीरभद्र स्वामी, युवा शहराध्यक्ष तम्मा मडिबोने, माजी उपनगराध्यक्ष मनोज कोल्हे, माजी नगरसेवक शरद पेटकर, सोशल मीडिया तालुकाध्यक्ष सुमित इनानी, डॉक्टर हातगळे, पप्पू तेलंग, भगवान वरवटे, नयन माने, अविराज पाटील, प्रशांत पाटील, नागेश पाटील, मारुती नागते, खदीर बालुजदार आदी मान्यवर उपस्थित होते। आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री लोकनेते आमदार संभाजीराव पाटील निलंगे साहेब यांच्या सूचनेनुसार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जे वक्तव्य केलेलं निषेधाचं त्याचं आज आम्ही जोडे मारून या ठिकाणी निषेध करत आहोत। अशा या नीच प्रवृत्तीच्या लोकांना अशा काहीतरी चुकीच्या पद्धतीने स्वातंत्र्यविरोधात बोलणं ह्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध भारतीय जनता पार्टीच्या निलंगा शाखेच्या वतीने करत आहोत। न्यूज 15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, निलंगा, लातूर।